ती सगळी माणसं तुम्ही म्हणजे दोन मोठ्या पट आहे नानासाहेब फाटकांपासून मग तुम्ही पुलं अलकाजी या सगळ्याच्या प्रवाहातनच मग रंगायनची निर्मिती झाली का मग त्याच्याविषयी पण म्हणजे हो मी तर असं निश्चित म्हणेन की रंगायन ही फक्त तिकडची नव्हे कसं असतं पहा ही मंडळी आणि डॉक्टर भालेराव हे असल्या कारणाने मला वयाच्या 17व्या 18व्या वर्षीच माझी कर्मभूमी मिळाली कळलं ना मराठी हे आपलं काम करण्याचं स्थान आहे हे कुठंतरी मिळालं आणि अलकाजींचे संस्कार जिकडे नाटक हे कला आहे नाटकाचे इतरांशी कसे संबंध आहे आणि ते प्रत्यक्ष त्या वास्तूमध्ये घडत होतं जाऊन गायतोंडे काय करताय तुम्ही हा काय नाही नाही काय महत्त्वाचं यातलं हा महत्त्वाचं म्हणजे हा बिंदू महत्त्वाचा त्यातनं मग आपण वाढवायचं असतं मग यात तुम्हाला तुम्ही जो समुद्र पाहिलात सेटिंग सन पाहिलात त्याचं आहे का काही अनुभव हे प्रकार असे प्रश्न विचारावेसे वाटणं हे सुद्धा माझ्या दृष्टीने महत्त्वाचं वाटतं आणि या सगळ्यातून गँग्स निर्माण होतात आत्ता जशा असतील आजच्या माझ्या नातवंडाच्या पिढीच्या तशाही आमची गिरगावाची गँग होती गिरगावाची गँग म्हणजे त्यात थिएटरमधले तेंडुलकर मी माधव वाटवे हे तिघं संगीतामधले जितेंद्र अभिषेकी किशोरी मधून शोभा गुरतो पेंटर्समध्ये प्रफुल्ल डहाणूकर आणि गायतोंडे ही आम्ही सगळी माणसं सतत आजची मुलं जशी असतात तशी एकत्र होतो त्यावेळेला टेलिव्हिजन नव्हता त्यामुळे एकत्र एकमेकांच्यात मिळून जे काही करायचं आहे ते करणं हा भाग त्याच्यात होता आणि त्यातून कुठंतरी ज्या वेळेला रंगायनची स्थापना म्हणजे काहीतरी आता आपल्याला करायला हवं हे ठरवलं त्यावेळेला कुठंही आपल्याला एक नाट्यसंस्था हौशी नाटकं करणारी काढायचे हे डोक्यातच नव्हतं एक कला संस्था ज्याच्यामध्ये सर्व संस्कार आहे अशी काढायची हेच आमच्या डोक्यात कुठेतरी होतं म्हणून मग भागवत त्यांना पकडून आणले श्रीपू भागवत की आम्हाला तुम्ही हवात अध्यक्ष म्हणून आणि मी तुम्हाला मजा सांगते आता रंगायनची लोक नाही परंतु त्यांचा नाही परंतु त्यांचं त्यावेळेचं सत्यकथा हे मॅगझिन तुम्ही जर पाहिलं तर त्यात सगळ्या कला असायच्या हो बाई त्यात पेंटिंग्सवर असायचं नवं आणि त्यावेळेला सगळी कुंपणं ओलांडणं सुरू झालं होतं बघा नवकथा लघुकथा आमच्या पुढची आधीची मी म्हटलं तशी तयारी गंगाधर गाडगे वगैरे आमच्या आधी आले होते सगळे आणि ते तयार झाले होते सगळ्या त्या ग्राउंड्स रेडी फॉर अस आणि याच्यातून रंगायनची जी स्थापना झाली त्याच्या पाठीमागची जी भूमिका होती तीच मुळे वलयांची होती पुन्हा बे सेंटरला एक वलय आणि हे जे कल्चरल ऑर्गनायझेशन्स असतात त्यांची ही पद्धत असते मध्ये एक वलय म्हणजे कोण की विचार काय काय करायचं यावर्षी हे विचार करणारी जी मंडळी आहेत ती सेंटरला त्यात श्रीपू भागवत अध्यक्ष तेंडुलकर मी वसंत सरोटे माधव वाटवे ही पाच माणसं होतो आमच्या भोवती एक वलय जे आमच्या ज्या आखलेले कार्यक्रम आहेत ते प्रत्यक्षात उतरवणारे त्यात मग सगळे अरविंदा म्हणजे अरविंद देशपांडे अरुण काकडे ही सगळी मंडळी तिसरं वलय आमच्या सल्लागारांचं आज बोलताना मला आश्चर्य वाटतं ते सल्लागार मंडळ काय होतं त्या सल्लागार मंडळात शिरपूंच्यामुळे ज्यांना नाटककार बनवायचा असा मी चंग घेतला होता अशी माणसं श्रीना पेंडसे मवी राजाध्यक्ष आमच्या अगदी घरातले मंगेश पाडगावकर विंदा करंदीकर हे रंगायनचे होते म्युझिकमध्ये पुलं असल्या कारणाने पुलं तर होतेच पुलांच्या बरोबर म्युझिकसाठी कुमार गंधर्व होते कुमार गंधर्व होते जितेंद्र अभिषेकी होते चित्रकारामध्ये अर्थातच गायतोंडे होते सडवेलकर होते आमची जी मेंबर्स होते त्याच्यासाठी प्रत्येक वर्षी कार्यक्रम केला जात असे चित्रकला आणि त्याचं ॲप्रिसिएशन कसं करायचं असतं कसल्या वेगवेगळ्या मुवमेंट्स आहेत अलकाज यायचे निसिम इझिकेल होते
वेस्टर्न ह्याच्यासाठी. मी आता बोलतानाच मला आश्चर्य वाटतं, ही मंडळी सगळी एकत्र आली. सिनेमामध्ये ज्या भावनागरी तुम्हा मंडळींना माहीत सुद्धा नसेल, त्यावेळेला ते फिल्म्स डिव्हिजनमध्ये आले होते आणि प्रथमच इंडियन आर्ट जे आहे, जी पेंटिंग्स आहेत, त्याच्यावरच्या फिल्म्स त्यांनी केल्या होत्या. राधाकृष्ण म्हणून त्यांची खूप नावाजली. हे सगळं रंगायनच्या मेंबर्ससाठी, रंगायनच्या कार्यक्रमात नव्हतंच. चौथं जे होतं आमचं सर्कल, ते ज्या लोकांना यायचं असेल आमच्याबरोबर काम करायचं असेल ते, आणि पाचवं आणि शेवटचं, त्या बिंदू इतकंच, पहिल्या वलया इतकंच महत्त्वाचं, म्हणजे आमचे सभासद. हजार सभासद होते. ते हजार सभासद आमचे ब्रँड अँबॅसेडर्स. ते सभासद वर्षाला 10 रुपये द्यायचे आणि त्यांना 12 कार्यक्रम मिळायचे. त्यातले 6 नाटकाविषयीचे, बाकीचे 6 चर्चासत्र असेल, काहीही असेल. प्रत्येक नाटकाच्या नंतर चर्चा होत असते. किंवा समजा आता INSCO करायचा, तर ते आपल्या लोकांना कुठं ठाऊक आहे, तर त्याच्या आधी INSCO म्हणजे काय, हे निसीम इझिकल व्हिज्युअल एनॅक्टमेंट्सनी करून दाखवत असे. हे सगळं घडलं हो. आणि म्हणून माझ्या मते ती चळवळ होती ती. आणि मग त्याची आवश्यकता फारशी नाही असं जाणवल्यावर ती कुठंतरी अदृश्य व्हायला लागली, ही चळवळ. आणि काही अशा गोष्टी अदृश्य होतात ना, त्या वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला जाणवतात. ते कुठंतरी व्यक्तिगत स्वरूपात सुद्धा जाणवायला लागतात. म्हणजे कसं की अगदी विचारच करायचा तर, पहिली 4 वर्ष म्हणजे स्वप्ननगरीत असल्यासारखं, त्या भुलाबाई इन्स्टिट्यूटमध्ये हे सगळं असं रुजत होतं आणि वाढत होतं. माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम झाले आणि मी खूप लहान वयात वैधव्य आलं मला. आणि मी अशी म्हणजे ससे होलपट होऊन मग काही वर्षांनी मला फरूक भेटला आणि आम्ही सगळे इंग्लंडला निघून गेलो. 5-6 वर्ष मी रंगायनमध्ये नव्हते. तेवढ्यात रंगायनचं हे जे सेंट्रल वलय आहे ते नाहीसं झालं होतं आणि त्याच्यामुळे त्यांनी दिशा वेगळी घेतली होती. दुसरं असं की भरभर आजूबाजूची रेनेसान्सची पद्धत जी आहे त्याची लागण झाली होती आणि नाट्यसृष्टी फोफावली होती. आमच्यातली हौशी रंगभूमीवरची बरीचशी मंडळी व्यावसायिक रंगभूमीवर जायला लागली होती आणि त्यात रंगायनची मग आवश्यकता वाटली नाही आणि त्रास व्हायला लागला. कारण मी परत आले इंग्लंडहून पुष्कळ काही शिकून आणि वाटलं की अरे हे काय चाललं आहे रंगायनचं, आणि कुठंतरी फारकत व्हायला लागली याच्यामध्ये. आणि तेंडुलकर त्यावेळेला मला म्हणालेलं आठवतं, मी एवढ्याचसाठी सांगते की रंगायनसारखी चळवळ नाहीशी नाही होत, तिचा ओघ कसा बदलतो. तर त्याच्यामध्ये तेंडुलकर म्हणाले की बाई काय होतं आहे आता, आपल्यात ना गैरसमज वाढायला लागले, आपली मैत्री जास्त महत्त्वाची. तर मला असं वाटतं की आपण आता एकमेकांपासून थोडं दूर होऊया म्हणजे आपल्याला आपली मैत्री पुन्हा मिळेल, आणि ते खरं ठरलं. दुसरं एक असं व्हायला लागलं की आता याच्यापुढे करायचं काय, आणि त्याच्यामुळे एक असं ठरवलं की रंगायन हे 4 शब्द नाही आहेत, रंगायन ही चळवळ आहे. ही चळवळ जर कुठंतरी हल्ली असेल तर आता रंगायनच बंद करावं, त्याचं फोलपट चालू देऊ नये. आणि म्हणून रंगायन ही संपली. हा मी रंगायनविषयी बोलायला लागले की मी असंच बोलते. पण ती चळवळ अशी स्वतःच्या अत्यंत कलात्मकतेच्या उंचीवर असताना अशी सोडून द्यायची किंवा बंद करायची, थोडासा त्रास झाला असेल. थोडा नाही, फारच त्रास झाला. म्हणजे टू टेल यू, आपलं मूल जावं इतका त्रास झाला. फक्त मला नव्हे, आम्हा सगळ्यांना. आणि त्यातनं सुखाची गोष्ट एकच की मित्र म्हणून मात्र आम्ही दुरावलो नाही, मैत्री आमची तशीच राहिली. पण त्यातनं मी असं ठरवलं की आता झालं, नाटकात जेवढं काही करायचं होतं ते करून झालं. आणि मी थोडासा विचार करत होते की आता बस
आता आणखीन काही वेगळ्या पद्धतीने नाटकाचा विचार करता येईल असं वाटत नाही. आणि मग तिथून मार्ग मग निघतात तसं निघाला असावा.